तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 30 असे जीकेचे प्रश्न डिस्कस करणार आहे। आपला व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे। तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात। आपल्याला बघा प्रत्येक प्रश्नामध्ये 3 सेकंदचा वेळ मिळणार आहे। तर आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, 1859 मध्ये चार्ल्स डार्विनने कोणत्या ग्रंथामध्ये उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला होता? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला 3 सेकंदचा वेळ मिळतोय। सर्वांनी बरोबर चॉईस केला असेल। आता ऑप्शन क्रमांक बी, ओरिजिन ऑफ स्पेशीज। लक्षात ठेवा, ओरिजिन ऑफ द स्पेशीज या ग्रंथाचं नाव आहे। चार्ल्स डार्विनने ओरिजिन ऑफ द स्पेशीज ग्रंथामध्ये 1859 साली काय केलं होतं? उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला होता। दुसरा प्रश्न आहे बघा, जे काय आवळा असतो, आवळा, या आवळ्यामध्ये कोणतं जीवनसत्व असतं? तर आवळ्यामध्ये कोणतं जीवनसत्व असतं? आपल्याला माहितीच आहे, सी जीवनसत्व असतं। ऑप्शन क्रमांक सी जीवनसत्व। आणि बघा, सी जीवनसत्वाचं नाव सुद्धा परीक्षेला विचारलं जातं। तर रासायनिक नाव कोणतं आहे? शास्त्रीय नाव तर अस्कॉर्बिक ॲसिड, त्यालाच काय म्हणतो? ॲस्कॉर्बिक ॲसिड। पुढचा प्रश्न, आणि बघा याच्या कमतरतेमुळे स्कर्वी रोग होतो। कोणता? स्कर्वी। इंद्रधनुष्याच्या सप्तरंग एकत्र आल्यास कोणत्या रंगाचा आपल्याला प्रकाश मिळणार आहे? इंद्रधनुष्यामधील सप्तरंग एकत्र आल्यास कोणत्या रंगाचा प्रकाश मिळेल? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, पांढऱ्या। कोणत्या? पांढरा रंग मिळतो। पुढचा प्रश्न आहे बघा, हाडे मजबूत करण्याकरता कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? हाडे मजबूत करण्याकरता कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते। कोणत्या? व्हिटॅमिन डीची आवश्यकता। शरीरातील कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचे प्रमाण योग्य पातळीवर नियंत्रित करणे व हाडे यांचा विकास करणे हे काय? व्हिटॅमिन जी, जे काय जीवनसत्व डी आहे त्याचं कार्य असतं। 5 नंबरचा प्रश्न बघा, मधुमेह कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? तर आपल्याला माहितीच आहे ऑप्शन क्रमांक सी, जे काय इन्सुलिन द्रव्य याच्या कमतरतेमुळे मधुमेह हा रोग होत असतो। 6 नंबरचा प्रश्न आहे, ग्रॅफाइट हे कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? ग्रॅफाइट कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? एकदम आयएमपी प्रश्न आहे। चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला 3 सेकंदचा वेळ मिळणार आहे। राईट आन्सर आहे काय? कार्बनचं अपरूप आहे। पुढचा प्रश्न बघूयात आपण। 7 नंबरचा प्रश्न आहे, एंडोसल्फान हे खालीलपैकी काय? एंडोसल्फान हे खालीलपैकी काय? तर हे कीटकनाशक आहे। ऑप्शन क्रमांक 1 कीटकनाशक। आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे बघा, मल्टी ड्रग थेरपी हे कोणत्या खात्याचं ब्रीद वाक्य आहे? काय प्रश्न आहे? मल्टी ड्रग थेरपी। राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी, कुष्ठरोग। कशाचं आहे? कुष्ठरोग। आणि कुष्ठरोगाचा जीवाणूचं नाव काय? मायकोबॅक्टेरियम लेप्री। तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे अनअकॅडमी बद्दल। अनअकॅडमी हा भारतामधील सर्वात मोठा टॉप एज्युकेशनल प्लॅटफॉर्म बनलेला आहे। आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी बघा तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनअकॅडमी सर्च करून, अनअकॅडमी लर्निंग ॲप सर्च करून काय करायचं? आपल्याला डाउनलोड करायचं आहे। आणि बघा, तुम्ही कोणता पण कोर्स घेतला त्या ठिकाणी म्हणून क्लास लावले तर 10% सूटसाठी आपला तुम्ही रेफरल कोड तुम्ही यूज करू शकता। रेफरल कोड काय आपला? SMB 2020, SMB 2020 हा आपला रेफरल कोड आहे। अनअकॅडमी आपल्यासाठी धूर्ता अभ्यासा बॅच फॉर MHT CET 2021 साठी घेऊन आलेली। यामध्ये बघा आपल्याला आपला ग्रुप कोणता पण असेल, PCMB असेल, त्याचबरोबर PCB असेल, कोणता पण ग्रुपसाठी बॅच अवेलेबल आहे। पूर्णपणे फायदा करून घेण्यासाठी बघा मित्रांनो, लगेच तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता, लगेच याचा फायदा घेऊ शकता। सर्वांना फायदा होणार आहे आणि सगळी माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली। तर मित्रांनो, आपले कोणी जर मित्र MHT CET ची तयारी करत असतील तर त्यांना हा नक्कीच व्हिडिओ शेअर करा, त्यांना 100% फायदा होणार आहे। सगळी माहिती आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली। आणि मित्रांनो, अनअकॅडमीवरून आपण कोणतं पण सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्ही आपला रेफरल कोड यूज करून सबस्क्रिप्शन घेऊ शकता। आपल्याला त्यावरती 10% डिस्काउंट मिळणार आहे। त्यामुळे मित्रांनो, लगेच तुम्ही घेऊ शकता। त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे बघा, अजून सुद्धा आपण अनअकॅडमीचं लर्निंग ॲप्लिकेशन डाउनलोड नसेल केलं तर डाउनलोड करून घ्या। कारण की बघा, या ठिकाणी आपल्याला टॉप एज्युकेटर्सकडून कोणत्या पण विषयाची तुम्ही तयारी करत असाल तर आपल्याला त्या ठिकाणी फायदा होणार आहे। त्यामुळे मित्रांनो, लगेच तुम्ही डाउनलोड करा। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळ्या लिंक टाकलेल्या, त्यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता। चला आता आपला व्हिडिओ स्टार्ट करूयात। गलगंड हा रोग कोणत्या क्षाराच्या अभावामुळे होतो? काय? गलगंड हा रोग कोणत्या क्षारांच्या अभावामुळे होतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, आयोडीन। कोणत्या? गलगंड कशामुळे होतो? आयोडीनच्या अभावामुळे होतो। 10 नंबरचा प्रश्न आहे, अल्फ्रेड नोबल यांनी कशाचा आविष्कार केला होता? अल्फ्रेड नोबल यांनी कशाचा आविष्कार केला होता? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 डायनामाइट। लक्षात ठेवा, सर अल्फ्रेड नोबल या स्वीडिश शास्त्रज्ञाने 1867 मध्ये काय केलं होतं? डायनामाइट या स्फोटाचा शोध लावला होता।
आणि शांततेच्या नोबेल पुरस्काराचं वितरण नॉर्वेची राजधानी ऑस्लो येथे करण्यात येते आणि इतर नोबेल पुरस्कार कुठं स्वीडनची राजधानी स्टॉकहोम येथे वितरण करण्यात येतं. फक्त शांततेचा नोबेल पुरस्कार कोणत्या ठिकाणी ऑस्लो या ठिकाणी करण्यात येतो. आणि जे काही स्वीडन आहे, स्वीडन हे स्वीडन देशाचे आहेत, त्यामुळे बाकीचे जे काही नोबेल पुरस्कार आहे हे स्वीडन देशातील स्टॉकहोम या ठिकाणी जे काही शांतीचा नोबेल पुरस्कार सोडून बाकीचे कुठं केले जाते, स्वीडनमधील स्टॉकहोममध्ये केले जाते. भांड्यांना कलई करण्यासाठी कोणत्या धातूचा वापर केला जातो? भांड्यांना कलई करण्यासाठी कोणत्या धातूचा वापर केला जातो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कथील. लक्षात ठेवा, भांड्यांना कलई करण्यासाठी कथीलचा वापर केला जातो. कशासाठी केला जातो? जे काही लोखंड आहे त्याचं गंज न रोखण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे बघा, जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचं प्रमाण वाढतं? जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचं प्रमाण वाढतं? चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्या 3 सेकंदाचा वेळ मिळतोय. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी कार्बन डायऑक्साईड. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कार्बन डायऑक्साईड वायूचं प्रमाण वाढतं. पिकलेले टोमॅटो यांच्यातील कोणत्या घटकामुळे लाल दिसतात? जे काही पिकलेले टोमॅटो असतात त्यामध्ये कशामुळे ते लाल दिसतात? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी लायकोपिन. कशामुळे? टमाट्यामध्ये काय असतं? लायकोपिन असतं. बेडूक हा कोणत्या वर्गामधील प्राणी? बेडूक हा कोणत्या वर्गामधील प्राणी? तर बघा हा उभयचर वर्गामधील प्राणी. लक्षात ठेवा उभयचर. बेडूक हा पाण्यात पण राहतो, जमिनीवर पण राहू शकतो, म्हणून त्याला उभयचर असं म्हणतात. आणि साप कसा आहे? साप तर साप बघा सरीसृप वर्गामधील प्राणी. कोणत्या? सरीसृप. 17 नंबरचा प्रश्न काय आपला? नॉटिकल मेल हे अंतर मोजण्याचं एकक कुठे वापरतात? नॉटिकल मेल हे अंतर मोजण्याचं एकक कोणत्या ठिकाणी वापरलं जातं? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी समुद्रामध्ये अंतर मोजण्यासाठी. लक्षात ठेवा समुद्रामध्ये अंतर मोजण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन सीच्या अभावी खालीलपैकी कोणता आजार होतो? व्हिटॅमिन सीच्या अभावामुळे कोणता आजार होतो? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी स्कर्वी. कोणता आजार होतो? स्कर्वी आजार होतो. 19 नंबरचा प्रश्न आहे, दैनंदिन आहारात फॉस्फरसच्या त्रुटीमुळे कोणता विकार संभवतो? दैनंदिन आहारात फॉस्फरसच्या त्रुटीमुळे कोणता विकार संभवतो? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला. राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक डी वाढ खुंटणे. याच्यामुळे काय होतं? वाढ खुंटली जाते. पुढचा प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवर बघा, हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणतं उपकरण वापरतात? हृदयाचं कार्य व्यवस्थित चालू आहे हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणतं उपकरण वापरलं जातं? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ECG. कोणतं उपकरण आहे? ECG. 21 नंबरचा प्रश्न काय आपला, विद्युत दिव्यामध्ये कोणत्या धातूचा तंतू असतो? विद्युत दिव्यामध्ये कोणत्या धातूचा तंतू असतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी टंगस्टन. कोणत्या? टंगस्टन धातूचा तंतू असतो. 22 नंबरचा प्रश्न काय आपला, मानवी डोळ्याचे सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर किती सेंटीमीटर असतं? काय विचारलं आपल्याला? मानवी डोळ्यांचे सुस्पष्ट फुस्पष्ट आणि सुस्पष्ट दृष्टीचं लघुत्तम अंतर किती सेंटीमीटर असतं? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी 25 सेंटीमीटर. किती? 25 सेंटीमीटर असतं. डोळ्याला ताण न देता, म्हणजे डोळ्यावर कुठल्याही प्रकारचा ताण न देता वस्तू स्पष्ट दिसण्यासाठी वस्तू आणि डोळा यामधील कमीत कमी अंतर 25 सेंटीमीटर असावे लागते. त्यास काय म्हणतात? सुस्पष्ट दृष्टीचं लघुत्तम अंतर म्हणतात. कसं? फुस्पष्ट आणि सुस्पष्ट दृष्टीचं लघुत्तम अंतर असं म्हटलं जातं. तंबाखूमध्ये असणारा विषारी पदार्थ कोणता आहे? तंबाखूमध्ये असणारा विषारी पदार्थ कोणता आहे? तर तंबाखूमध्ये काय असतं आपल्याला माहितीच आहे, निकोटीन असतं. लक्षात ठेवा निकोटीन. पुढचा प्रश्न बघूयात आपण, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोणत्या ठिकाणी स्थित आहे? जे काही भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर आहे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक सी कुठं? मुंबई या ठिकाणी स्थित आहे. 25 नंबरचा प्रश्न आहे, पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात? काय प्रश्न आहे? पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात? तर ऑक्सिजन आणि हायड्रोजन हे घटक पाण्यामध्ये असतात. खोकला येणे आणि थुंकीतून रक्त पडणे हे कोणत्या रोगाचं लक्षण आहेत? खोकला येणे आणि थुंकीतून रक्त येणे तर एक क्षय, त्यालाच आपण काय म्हणतो? TB. कोणत्या रोगाचे लक्षण आहे? TB. आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघूयात. आणि काविळा असतो ना, काविळा हा संक्रामक रोग आहे. तो यकृताला होतो. हिवताप आल्यास काय होतं? वारंवार ताप येतो. खालीलपैकी कोणाचा जन्मदिन भारतात
विज्ञान दिन म्हणून साजरा करतात? तर कोणाचा आहे तो? ऑप्शन क्रमांक सी, सी व्ही रमन. कोणाचा? सी व्ही रमन यांचा जन्मदिन भारतामध्ये विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. संगमवर हे रासायनिकदृष्ट्या कसे आहेत? राईट आन्सर हे कसं आहे? कॅल्शियम कार्बोनेटचं असतं. पुढचा प्रश्न बघूयात आपण. खालीलपैकी कोणता रक्ताचा गट नाही? खालीलपैकी रक्ताचा गट कोणता नाही आहे? चला पटकन चॉईस करायचा आपल्याला. तर AO, कोणता AO हे काय रक्ताचा गट नाही. AB हे काय आहेत बघा रक्ताचे गट आहेत. 30 नंबरचा प्रश्न काय? पाण्याचे तापमान 18°C वाढल्यास जेवढी उष्णता लागते त्याला काय म्हणतात? चला पटकन आन्सर द्यायचं आहे आपल्याला. 3 सेकंद मिळतील. तर त्याला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक सी, 1 कॅलरी असं म्हटलं जातं.